लड़की दीवानी लगे परियों की रानी लगे तुम्ही स्क्रीनवरती बघितल्या प्रकारे जो स्टेटस आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये बनवायचा असेल तर आपल्याला एक ॲप्लिकेशनची गरज पडेल. त्याचं नाव आहे काइनमास्टर. तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि तुम्हाला सर्व मटेरियल हे माझ्या टेलिग्राममध्ये फ्रीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही जॉईन होऊ शकता. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली टेटस व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. तुम्हाला पण अशा प्रकारची टेटस व्हिडिओ आहे ती एडिटिंग करायची असेल तुमच्या मोबाईलमध्ये, तुम्ही ही व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, काइनमास्टरला ओपन करा. मित्रांनो, मी काइनमास्टरला ओपन केलेले आहे. काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तो 9.16 रेशो आहे तो मधला, त्याला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर बॅकग्राऊंडवरती क्लिक करा. केल्यानंतर आपल्या ब्लॅक कलर सिलेक्ट करून आपल्याला ओके करायचं. ओके केल्यानंतर त्याची ड्युरेशन आहे ती फुल करायची. फुल केल्यानंतर ओके करायची. ओके केल्यानंतर लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्याला ते फोटो आहे ते ॲड करायचे. बघू शकता अशा पद्धतीने आहे, त्याला ते झूम करायचे. झूम केल्यानंतर त्याचे ते आहे ते साईज आपल्याला 6 सेकंदापर्यंत 6 सेकंदापर्यंत ठेवल्यानंतर फोटोवरती क्लिक करून चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. नंतर आपल्याला फोटो आहे तो असा थोडासा मूव्ह करायचा आहे मोर. बघू शकता अशा प्रकारे मूव्ह झाल्यानंतर थोडंसं मोर येऊन आपल्याला फोटोवरती क्लिक करून अशा पद्धतीने मोर घ्यायचा आहे, सरकवायचा आहे. बघू शकता तर अशा पद्धतीने 2 मोर सरकवल्यानंतर आपल्याला तो फोटो आहे तो असा मध्ये झूम करायचा आहे. 2 बोटांनी असा धरून झूम करायचा आहे. झूम झाल्यानंतर तो फोटो आहे तो अशा पद्धतीने सरकवायचा आहे. डबल तो फोटो आहे तो झूम करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने फोटो झालेला आहे. मूव बघू शकता अशा पद्धतीने मित्रांनो, अशा पद्धतीने फोटो असा ॲड करायचा आहे. फोटोवरती क्लिक करून ओके करायचं. ओके झाल्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपल्याला अजून एक फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर आपल्या फोटोला अशा पद्धतीने झूम करायचे. झूम झाल्यानंतर फोटोला असे या साईडला घ्यायचे. हे साईडला घेतल्यानंतर चावीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला फोटो असा मूव्ह करायचा आहे, थोडासा मोर सरकवायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडासा मोर सरकवायचा आहे. सरकल्यानंतर आपल्याला थोडासा मध्ये येऊन आपल्याला फोटो झूम करायचा आहे. झूम करायचा अशा 2 बोटांनी थोडासा झूम करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडा झूम करायचा. झूम झाल्यानंतर प्लसवरती क्लिक करून थोडासा कमी करायचा. कमी झाल्यानंतर डबल आपल्याला मूव्ह करायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपला फोटो झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने सरकवायचे. डबल मीडियावरती जाऊन आपल्या ब्लॅक कलर सिलेक्ट करून आपल्या एक बॅकग्राऊंड ॲड करायचे. ॲड झाल्यानंतर त्याची थोडी साईज आपल्याला कमी ठेवायची. 2 सेकंदापर्यंत ठेवायची आपल्याला. 2 सेकंदावरती ठेवल्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला क्वीनचा हा पेन जे आहे तो ॲड करायचा आहे. ॲड झाल्यानंतर आपल्याला साईडचा तो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट झाल्यानंतर लेअरवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करून आपल्याला इमोजी ॲड करायचे. बघू शकता हे इमोजी आहे ते आपल्याला ॲड करायचे. तो राहिलेला पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने कट करून झाल्यानं ओके करायचे आणि आपल्याला लेअरवरती करून इफेक्ट ॲड करायचा. अशा पद्धतीने तो इफेक्ट आहे ग्लिच इफेक्ट आहे तो मी गेट मोरवरती जाऊन डाउनलोड करू शकता. डाउनलोड झाल्यानंतर त्याला अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. ॲड झाल्यानंतर आपल्याला फुल करायचं आहे. फुल झाल्यानंतर त्याचा राहिलेला पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे.
कट झाल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून आपल्याला सेटिंग करायची. त्याला 2 पर्यंत ठेवायचे, त्याचा 10 ठेवायचा आहे. तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो. अशा पद्धतीने लेअरवरती जाऊन मी एक ऑडिओमधून सॉंग्स आहे तो ॲड करून घेतो. यातून तुमच्याकडे पण असं तुम्ही असं घेऊन सॉन्ग ॲड करून आपल्याला ऑडिओ आहे तो एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि ते आहे व्हिडिओ ती डिलीट करायची. बघू शकता, तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं एक आहे ते आपल्याला ॲड करायचे. तो लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला ते थोडासा शॅडो पेन जे आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर शेवटपर्यंत घ्यायचे. घेतल्यानंतर आपल्याला लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला ती एक व्हिडिओ आहे ती ॲड करायची आहे. हे झाल्यानंतर फुल स्क्रीन करून घ्यायची. वेल्डिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आणि डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक बोर्डर पेन जी आहे ती ॲड करायची. डबल आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची. झाल्यानंतर आपली ती लेअर आहे ती वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर आपल्याला ओके करून लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक पेन जी आहे ती ॲड करायची. अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर आपल्याला सेट करायची. बघू शकता अशा पद्धतीने झालेले आहे. आणि डबल आपला लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला चॅनेलचा आपला तो PNG आहे तो ॲड करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने माझा चॅनेलचा लोगो बनवलेला आहे. अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. बघू शकता, तुम्हाला थोडं प्ले करून दाखवतो आपला व्हिडिओ. बघू शकता मित्रांनो, आपला टेट्रस व्हिडिओ आहे तो एडिटिंग करून झालेला आहे. आणि ह्या व्हिडिओला ते आपण एक्सपोर्ट करून वरती आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये to the highways till my shadow turns to sun rays and